इतिहासातलं सर्वात भव्य, सर्वात सुंदर आणि आणि खूप खर्चिक असा सोहळा आयोजित केल्याबद्दल एका माणसाला बक्षीस म्हणून काय मिळालं असेल? मला वाटतं आपण उर्वरित आयुष्यासाठी एका अंधाऱ्या कोठडीत जन्मठेप. अरे बापरे. हो ना? हं. नमस्कार. आजच्या या विशेष सखोल चर्चेत आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला थोडा थोडा कटू आहे, पण मानवी स्वभावाच्या अगदी जवळ जाणारा आहे. नक्कीच, म्हणजे वास्तवाचं भान देणारा विषय आहे हा. अगदी. आज आपल्याकडे माहितीचा एक मोठा साठा आहे. मुख्यत्वे आपण रॉबर्ट ग्रीन यांच्या द 48 लॉज ऑफ पॉवर या प्रसिद्ध पुस्तकातल्या नोंदी बघणार आहोत. आणि त्यासोबतच 17व्या शतकातील फ्रान्सच्या राजकारणाचे काही ऐतिहासिक संदर्भ आहेत. हो, आणि आधुनिक कॉर्पोरेट मानसशास्त्रावरचे काही लेख सुद्धा आहेत. या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे तो सत्तेचा पहिला आणि अंतिम सर्वात महत्वाचा नियम. नेव्हर आउटशाईन द मास्टर. बरोबर. म्हणजेच वरिष्ठांवर किंवा मालकावर कधीही मात करू नका. त्यांना कधीही झाकोळून टाकू नका. आजचं आपलं मिशन हेच आहे की आयुष्यात फक्त बुद्धिमत्ता आणि मेहनत म्हणजे टॅलेंट आणि हार्डवर्क यशाची हमी का देत नाही हे आपण समजून घेणार आहोत. खरं तर हा विषय खऱ्या अर्थाने डोळे उघडणारा आहे. कारण बघ ना, आपण लहानपणापासून हेच शिकत आलेलो असतो की गुणवत्ता, बुद्धिमत्ता आणि कठोर परिश्रम करा म्हणजे तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. हो, लहानपणापासूनच ते बिंबवलं जातं मनावर. पण प्रत्यक्ष जगात जेव्हा आपण वास्तवाकडे पाहतो ना, तेव्हा असं लक्षात येतं की अत्यंत हुशार आणि कर्तबगार लोकही अचानक अपयशी ठरतात. अडगळीत फेकले जातात कधीकधी. अगदी. आणि याचं कारण त्यांच्या कामात नसतं. त्याचं कारण असतं त्यांनी हाताळलेले मानवी संबंध आणि विशेषतः त्यांच्या वरिष्ठांच्या अहंकाराशी म्हणजे इगोशी त्यांनी घेतलेला पंगा. मानवी अहंकार आणि असुरक्षिततेच्या ज्या भावना आहेत ना, त्या कशा प्रकारे सत्ता आणि यशाची गणितं ठरवतात हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, आपण हे जरा उलगडून पाहूया. कारण मला इथे सुरुवातीलाच एक म्हणजे तार्किकदृष्ट्या एक व्यावहारिक शंका उपस्थित करावीशी वाटतेय. सांग ना. लॉजिकली विचार केला तर प्रतिभेला आणि परिश्रमाला नेहमीच बक्षीस मिळायला हवं. जो सर्वात चांगलं काम करतो त्याला पुढे जाण्याची संधी मिळायला हवी. तर्काने विचार केला तर हो, हेच बरोबर वाटतं. म्हणजे हे थोडं असं आहे की समजा काही लोक एका अंधाऱ्या गुहेत अडकलेत आणि तिथे त्यांचा एक मार्गदर्शक आहे. ओके. त्या मार्गदर्शकाकडे ना एक छोटीशी बॅटरी आहे, पण त्या गटातल्या एका सामान्य माणसाकडे त्याहून खूप मोठी आणि जास्त उजेड देणारी बॅटरी आहे. हां, बरं. मग आता लॉजिक काय सांगतं? त्या माणसाने ती मोठी बॅटरी लावायला हवी ना, जेणेकरून सर्वांना रस्ता स्पष्ट दिसेल. हो, म्हणजे सगळ्यांचाच फायदा येतात. पण ह्या नेव्हर आउटशाईन द मास्टर नियमानुसार जर त्याने ती मोठी बॅटरी लावली तर त्या मार्गदर्शकाला स्वतःचं महत्त्व कमी झाल्यासारखं वाटू शकतं. नक्कीच. त्याचा इगो दुखावला जाऊ शकतो आणि तो चिडून त्या माणसाला तिथेच त्या अंधारात सोडून पुढे निघून जाऊ शकतो. हे ऐकायला खूपच विचित्र आणि अन्यायी नाही वाटत का? तुझा मुद्दा अत्यंत रास्त आहे. गुहेत उजेड हवा हे तर्कशास्त्र सांगतं. पण ह्यात सर्वात लक्षवेधी गोष्ट ही आहे की माणूस हा प्राणी तर्कापेक्षा भावनांच्या आणि विशेषतः असुरक्षिततेच्या पायावर जास्त चालतो. म्हणजे लॉजिकपेक्षा इमोशन्स महत्वाचे ठरतात. अगदी. आपण कितीही म्हटलं की व्यावसायिक जगात फक्त कामाला महत्त्व असतं, तरी शेवटी प्रत्येकजण एक भावनिक प्राणी आहेच. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट समजून घेण्यासारखी आहे ती म्हणजे अधिकाराची किंवा सत्तेची रचना. म्हणजे ज्याला आपण पॉवर डायनॅमिक्स म्हणतो. होय. कोणत्याही व्यवस्थेत बघ, मग तो देशाचा राजा असो, एखाद्या मोठ्या कंपनीचा CEO असो किंवा आपल्या ऑफिसमधला साधा मॅनेजर असो, जो माणूस नेतृत्वाच्या भूमिकेत असतो ना, त्याच्या मनात कायम एक सुप्त भीती असते. सत्तेचं स्वरूपच मुळात अस्थिर असतं. जो सर्वोच्च पदावर आहे त्याला नेहमी वाटत असतं की कोणीतरी आपली जागा घेऊ शकतं. म्हणजे सत्तेत असलेल्या व्यक्तीला कायम स्वतःचं वर्चस्व टिकवून ठेवण्याचं एक दडपण असतं. बरोबर. आणि अशा वेळी जेव्हा एखादा हाताखालचा माणूस अचानक जास्त हुशार, जास्त प्रतिभावान किंवा जास्त सक्षम दिसायला लागतो, तेव्हा काय होतं? त्या नेत्याच्या मनात असुरक्षितता निर्माण होते. अगदी तंतोतंत. आणि ही असुरक्षितता म्हणजे इन्सिक्युरिटी ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. जेव्हा अधिकारात असलेल्या व्यक्तीला असुरक्षित वाटू लागतं, तेव्हा ते हाताखालच्या व्यक्तीच्या प्रतिभेकडे कंपनीचा फायदा म्हणून पाहत नाहीत. मग ते कसं पाहतात? ते त्याकडे एक धोका म्हणून पाहू लागतात, एक थ्रेट. अनेक अत्यंत हुशार लोक आयुष्यात अयशस्वी झालेत, ते त्यांच्याकडे टॅलेंट नव्हता म्हणून नाही. अच्छा. तर त्यांनी त्यांच्यापेक्षा जास्त सत्ता असलेल्या लोकांना म्हणजे त्यांच्या बॉसला ते अनावश्यक असल्याची जाणीव करून दिली म्हणून. सत्तेची सूत्र अनेकदा सर्वात हुशार व्यक्तीच्या हातात नसतात, ती अशा व्यक्तीच्या हातात असतात ज्याला मानवी भावना आणि अहंकार अचूक समजतो. बापरे.
म्हणजे फक्त इगो न समजल्यामुळे टॅलेंट वाया जाऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. नक्कीच, इतिहास खूप काही शिकवतो. कारण मानवी असुरक्षितता किती भयंकर रूप घेऊ शकते हे लॉजिकने सांगण्यापेक्षा इतिहासातल्या एका सत्य घटनेतून जास्त चांगलं स्पष्ट होईल. आणि इथेच हा विषय खऱ्या अर्थाने म्हणजे खूपच रंजक बनतो. तू निकोलस फोकेटच्या गोष्टीबद्दल बोलतेस ना? हो, आपण 17व्या शतकातल्या फ्रान्समध्ये जाऊया. आपल्या स्रोतांमध्ये निकोलस फोकेटची कथा अत्यंत सविस्तरपणे दिली आहे. तो फ्रान्सचा अर्थमंत्री होता. हो, ही ती वेळ होती जेव्हा राजा लुई 14वा नुकताच खऱ्या अर्थाने सत्तेची सूत्र हाती घेत होता. निकोलस फोकेट हा त्याचा अर्थमंत्री होता. आणि फुकेट काही साधासुधा माणूस नव्हता. अजिबात नाही. तो केवळ अत्यंत हुशार नव्हता, तर तो कलांचा भोक्ता होता, अतिशय महत्वाकांक्षी होता आणि खूप श्रीमंतही होता. आणि फुकेटची जी महत्वाकांक्षा होती ना, ती समजून घेणं इथे गरजेचं आहे. त्याला वाटलं होतं की तत्कालीन पंतप्रधान जे होते कार्डिनल माझारीन, त्यांच्या मृत्यूनंतर राजा आपल्यालाच पंतप्रधान करेल. तशी त्याची अपेक्षा होती. पण तसं झालं नाही. राजाने ती पदवीच रद्द केली. मग फुकेटला वाटलं की आपण स्वतःची ताकद, आपली भव्यता, कौशल्य आणि निष्ठा राजाला दाखवून दिली पाहिजे. म्हणजे राजाला इम्प्रेस करण्यासाठी. हो, त्याला वाटलं राजा प्रभावित होईल आणि त्याला अत्यंत महत्वाचं स्थान देईल. आणि यासाठी त्याने व्होले विकॉम्त हा एक अतिशय भव्य असा राजवाडा बांधला. आणि त्या राजवाड्याच्या उद्घाटनासाठी त्याने जो सोहळा आयोजित केला तो तर इतिहासात अजरामर झालाय. अगदी. म्हणजे त्या सोहळ्याचे जे तपशील आपल्याकडे आहेत ते वाचून मी अक्षरशः थक्क झाले. फोकेटने त्या काळातले सर्वोत्कृष्ट लोक कामाला लावले होते. प्रख्यात वास्तुविशारद, सर्वोत्तम चित्रकार, बागांची रचना करणारे तज्ज्ञ सुद्धा. हो, त्या सोहळ्यात आकाशाला गवसणी घालणारी आतषबाजी होती, उत्तम दर्जाचं संगीत होतं. संपूर्ण युरोपमधनं अतिशय दुर्मिळ आणि महागडे खाद्यपदार्थ मागवले होते. आणि मनोरंजनासाठी साक्षात मोलियर, जो त्या काळातला सर्वात मोठा नाटककार होता, त्याचं एक नवीन नाटक तिथे सादर केलं जाणार होतं. बाप रे. फोकेटने प्रत्येक गोष्ट अशी आखली होती की राजाने थक्क होऊन जावं. पण इथेच तर खरी गुम आहे. फोकेटने हे सगळं राजाचा सन्मान करण्यासाठीच केलं होतं ना. त्याला वाटलं होतं की माझ्यासारखा इतका श्रीमंत आणि उत्तम अभिरुची असलेला शक्तिशाली माणूस राजाच्या पाठीशी उभा आहे हे पाहून राजाला अभिमान वाटेल. हो, राजाला दाखवून द्यायचं होतं की त्याचा अर्थमंत्री किती सक्षम आहे. पण त्या भव्य सोहळ्याच्या प्रत्येक क्षणासोबत राजा लुई 14व्याच्या मनात एक वेगळीच खळबळ माजत होती. अगदी बरोबर. त्या सोहळ्यामुळे राजाला सन्मानित झाल्यासारखं वाटण्याऐवजी स्वतःचं महत्त्व कमी झाल्यासारखं वाटलं. म्हणजे तो पूर्णपणे ओव्हरशॅडो झाला तिथे. नक्कीच. आणि हे का घडलं याचा विचार जर आपण एका व्यापक संदर्भाशी जोडून केला तर लुई 14वा हा एक तरुण राजा होता. हो, नुकतीच सत्ता आली होती त्याच्या हातात. त्याला स्वतःची सत्ता प्रस्थापित करायची होती. तो स्वतःला सूर्य राजा म्हणजे सन किंग म्हणून घेत असे. म्हणजे जगाचा आणि सत्तेचा केंद्रबिंदू. हो, पण त्या रात्री जेव्हा राजाने आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्याला काय दिसलं? त्याला दिसलं की त्याचाच एक मंत्री त्याच्यापेक्षा जास्त श्रीमंत आहे. बापरे, हा तर थेट इगोवर वार झाला. हो ना. त्या मंत्र्याकडे स्वतःच्या राजाच्या राजवाड्यापेक्षाही सुंदर राजवाडा आहे. तिथले लोक फोकेटकडे ज्या आदराने आणि आश्चर्याने पाहत होते ते पाहून राजाला जाणवलं की लोकप्रियतेतही फोकेट त्याच्या पुढे गेलाय. म्हणजे जो सोहळा राजाला प्रभावित करण्यासाठी आयोजित केला होता त्याच सोहळ्याने राजाला स्वतःबद्दल कनिष्ठ किंवा लहान वाटायला लावलं. अगदी. आणि कोणत्याही शक्तिशाली व्यक्तीला लहान वाटणं हा त्या व्यक्तीच्या अहंकारावर सर्वात मोठा घाव असतो. खरंच, फोकेटची चूक राजद्रोहाची नव्हती. त्याने राजाच्या विरोधात कटही रचला नव्हता. तो राजाशी प्रामाणिकच होता ना. हो, तो 100% प्रामाणिक होता. त्याची एकमेव मोठी चूक ही होती की त्याने राजाला असुरक्षित वाटायला लावलं. त्याने नकळतपणे स्वतःच्या मास्टरवर म्हणजेच राजावर मात केली. रॉबर्ट ग्रीन यांच्या पुस्तकातल्या या नियमाचं जे मूळ स्पष्टीकरण आहे ना, ते इथे अत्यंत तंतोतंत लागू पडतं. काय म्हणतात ते? ते म्हणतात, वरिष्ठांना नेहमी असं वाटू दिलं पाहिजे की ते श्रेष्ठ आहेत. त्यांना प्रभावित करण्याच्या नादात प्रतिभेचं असं प्रदर्शन करू नये ज्यामुळे त्यांच्या मनात भीती आणि असुरक्षितता निर्माण होईल. म्हणजे शक्तिशाली लोकांचे इगो खूप नाजूक असतात. खूपच. त्यांच्याकडे मोठ्या जबाबदाऱ्या असतात, पण त्यांना आदर हवा असतो, प्रशंसा हवी असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यशाचं आणि वैभवाचं मुख्य कारण आपणच आहोत हा विश्वास त्यांना हवा असतो. आणि या एकाच चुकीची फोकेटला किती भयंकर किंमत मोजावी लागली. हो, खूपच भयानक.
त्या सोहळ्यानंतर अवघ्या काही दिवसांतच राजाने त्याला अटक करण्याचा आदेश दिला, त्याच्यावर खोटे आरोप लावून खटला चालवला गेला. आणि विचार कर, ज्या माणसाने फ्रान्सचा सर्वात सुंदर राजवाडा बांधला होता, त्याला त्याचं उर्वरित संपूर्ण आयुष्य म्हणजे जवळपास 20 वर्ष एकांतवासात एका अत्यंत वाईट तुरुंगात काढावी लागली. एका अर्थी फॉकेट स्वतःच्याच यशाचा आणि प्रतिभेचा बळी ठरला. हे उदाहरण खरंच अंगावर काटा आणणारं आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सत्तेच्या खेळात तुमची क्षमता ही दुधारी तलवार असते. म्हणजे ती उपयोगी पडते, पण जर ती वरिष्ठांच्या क्षमतेपेक्षा मोठी दिसू लागली तर तीच क्षमता तुमचा घात करते. बरोबर. पण हे ऐकायला एखाद्या जुन्या ऐतिहासिक चित्रपटाच्या कथेसारखं वाटतं. म्हणजे यातून आपण आजच्या जगासाठी काय बोध घेऊ शकतो? खूप मोठा बोध घेता येतो. कारण आजच्या काळात राजेरजवाडे नाहीत, कोणाला थेट जन्मठेपेची शिक्षा सुनावली जात नाही एखाद्या चुकीसाठी. तरीही आपल्या स्रोतांमध्ये हे स्पष्टपणे नमूद केलंय की हा नियम आजच्या आधुनिक जगात, कॉर्पोरेट क्षेत्रात आणि राजकारणातही तितकाच लागू पडतो. हो, अगदी दैनंदिन व्यवहारातही लागू पडतो. आजचे बॉस, कॉर्पोरेट जगातले मॅनेजर्स आणि क्लायंट्स यांचे अहंकार 17व्या शतकातल्या राजांसारखेच आहे ना? नक्कीच. काळ बदलला तरी मानवी मेंदूची रचना आणि त्याची असुरक्षितता म्हणजे इन्सिक्युरिटी हजारो वर्षांत बदललेली नाही. म्हणजे आजच्या आधुनिक ऑफिसेलमध्येही हेच तत्व लागू पडतं. हो ना. एका मोठ्या टेक कंपनीचं किंवा कॉर्पोरेट संस्थेचं उदाहरण घेऊया. समजा तिथे एक अत्यंत हुशार, तरुण आणि महत्वाकांक्षी कर्मचारी नवीनच रुजू झालाय. ओके. त्याच्याकडे नवीन कल्पना आहेत, तो टेक्नॉलॉजीमध्ये एकदम तरबेज आहे. आता एका मोठ्या मीटिंगची कल्पना कर, जिथे कंपनीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत. आणि त्याचा थेट मॅनेजरही तिथेच आहे. हो, तिथे तो तरुण कर्मचारी सादरीकरण म्हणजे प्रेझेंटेशन करतो आणि त्या प्रेझेंटेशनमध्ये तो त्याच्या थेट मॅनेजरच्या प्लॅनमधल्या काही गंभीर चुका सर्वांसमोर दाखवून देतो. अरे बापरे. इतकंच नाही, तर तो स्वतःची एक अत्यंत भन्नाट आणि अचूक योजना सर्वांसमोर मांडतो. आणि त्या मीटिंगमध्ये उपस्थित असलेले इतर लोक कदाचित त्या तरुण कर्मचाऱ्याच्या कल्पनेने प्रभावितही होतील. हो, त्यांना वाटेल की पोरगा हुशार आहे. अशा वेळेस त्या कर्मचाऱ्याला नक्कीच असं वाटेल की मी माझी बुद्धिमत्ता सिद्ध केली. आता सर्वांना समजलं असेल की मी माझ्या मॅनेजरपेक्षाही जास्त हुशार आहे. माझं प्रमोशन आता पक्क. पण प्रत्यक्षात पडद्यामागे वेगळीच चक्र फिरू लागतात. तू त्या मॅनेजरच्या जागी स्वतःला ठेवून विचार कर, त्याला सर्वांसमोर कसं वाटलं असेल. त्याचा इगो तर पूर्णपणे दुखावला गेला असेल. हो, त्याचा अधिकार, त्याचा अनुभव आणि त्याची बुद्धिमत्ता यावर सर्वांसमोर प्रश्नचिन्ह निर्माण झालं ना. भलेही त्या तरुणाचा हेतू कंपनीचा फायदा करून देण्याचा असेल, पण मॅनेजरच्या दृष्टीनं तो तरुण आता एक मूल्यवान कर्मचारी राहिलेला नाहीये. तो एक धोका बनलाय. अगदी एक थ्रेट. यानंतर तो मॅनेजर त्या तरुणाच्या प्रत्येक कामात चुका काढायला सुरुवात करेल. त्याला महत्वाच्या प्रोजेक्ट्समधनं हळूहळू बाजूला काढलं जाईल. आणि शेवटी त्या तरुणाला समजणारही नाही की इतकं चांगलं काम करूनही आपली प्रगती का थांबलीये. एकदा का सत्तेत असलेल्या व्यक्तीनं हाताखालच्या माणसाला स्पर्धक म्हणून पाहिलं की त्या कर्मचाऱ्याची प्रतिभाच त्याच्यासाठी सर्वात मोठा अडथळा बनते. इथे एक अत्यंत महत्वाचा प्रश्न उभा राहतो आणि तो विचारणं मला खूप गरजेचं वाटतं. विचार ना. जर हे असंच चालत असेल तर याचा अर्थ गुणवत्ता असणाऱ्या लोकांनी कायम स्वतःला कमी लेखायचं का? नाही, तसं नाहीये. म्हणजे जर एखादा व्यक्ती खरोखरच हुशार असेल तर त्याने आयुष्यभर कुणा दुसऱ्याच्या छायेत मुद्दाम स्वतःला कमकुवत दाखवत राहायचं का? हे ऐकायला खूप खूप निराशाजनक वाटतं. हो, मी समजू शकतो. शिवाय अनेक लोकांना हे मॅनिप्युलेशन किंवा खोटेपणा वाटू शकतं. म्हणजे फक्त वरिष्ठांना बरं वाटावं म्हणून त्यांच्या मध्ये हो मिळवणं हे चुकीचं नाही का? हा खूपच कळीचा आणि महत्वाचा मुद्दा आहे आणि आपल्या स्रोतामध्ये यावर अतिशय सविस्तर विश्लेषण दिले. या नियमाचा अर्थ स्वतःला मूर्ख किंवा कमकुवत दाखवणे असा अजिबात होत नाही. अच्छा, मग नेमकं काय होतो? स्वतःची प्रतिभा मारून टाकणं हा यावरचा उपाय नाही आणि हे खोटेपणा करण्याविषयीही नाहीये. याला खऱ्या अर्थाने भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स आणि धोरण म्हणजेच स्ट्रॅटेजी म्हणतात. म्हणजे तुम्ही तुमची बुद्धिमत्ता कशी वापरता हे महत्वाचं आहे. अगदी. बुद्धिमत्ता असणं ही एक गोष्ट आहे, पण ती कधी, कुठे आणि कशी वापरायची याचं अचूक टायमिंग समजून घेणं म्हणजे खरी हुशारी. म्हणजे अचूक वेळ आणि पद्धत निवडणं. होय. जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या वरिष्ठांना बुद्धिमान आणि महत्वाचे वाटू दिलं तर ते वरिष्ठ त्या व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतात. म्हणजे त्यांना असुरक्षित वाटू द्यायचं नाही. बरोबर.
कल्पना कर की त्या मीटिंगमधल्या तरुणाने सर्वांसमोर मॅनेजरच्या चुका काढण्याऐवजी मीटिंगच्या आधी मॅनेजरला एकांतात भेटून ती नवीन कल्पना सुचवली असती तर. त्याने जर असं म्हटलं असतं की सर, तुमच्या मूळ योजनेवरून मला ही एक नवीन कल्पना सुचली आहे, आपण याचा विचार करू शकतो का? हां, अशा प्रकारे त्याने त्या नवीन कल्पनेचं श्रेय काही अंशी मॅनेजरलाही दिलं असतं. अगदी तंतोतंत. आणि जेव्हा मॅनेजरला वाटतं की त्याच्या हाताखाली लोक त्याचं ऐकतात, त्याचा सन्मान करतात आणि त्याला यशस्वी बनवतात, तेव्हा तो स्वतः अशा कर्मचाऱ्यांना प्रगतीच्या मार्गावर पुढे नेतो. म्हणजे तो त्यांना सपोर्ट करतो. हो, यातून एक गोष्ट सिद्ध होते की बॉसचा अहंकार ही एक अशी भिंत आहे जिच्यावर डोकं आपटलं तर स्वतःचंच नुकसान होतं. पण जर ती भिंत ओलांडायची कला अवगत केली तर तीच भिंत तुमचं संरक्षण करते. वा, हे खूप छान सांगितलं. जेव्हा वरिष्ठांच्या कल्पनांचं कौतुक केलं जातं तेव्हा ते नवीन कल्पना ऐकून घ्यायला अधिक तयार होतात. जेव्हा त्यांचा सल्ला मागितला जातो तेव्हा त्यांना आदर मिळाल्यासारखा वाटतो. आणि मला वाटतं हे फक्त बॉस आणि कर्मचारी यांच्यातच नाही, तर व्यवसायात क्लायंट्स आणि इतर व्यावसायिक नातेसंबंधांमध्येही तितकंच लागू पडतं ना. 100%. अनेकदा मोठ्या बिझनेस डील्समध्ये जो व्यक्ती समोरच्या क्लायंटला सर्वात महत्त्वाचं आणि हुशार वाटू देतो त्यालाच ती डील मिळते. बरोबर. भागीदारांना कायम वाटत असतं की त्यांच्या योगदानाची दखल घेतली जावी. लोक नेहमी अशाच व्यक्तींना पाठिंबा देतात किंवा त्यांच्या सान्निध्यात राहणं पसंत करतात, ज्यांच्यामुळे त्यांना स्वतःबद्दल चांगलं आणि सुरक्षित वाटतं. यात आणखी एक अत्यंत महत्त्वाचा मानसशास्त्रीय पैलू आहे जो लोकांच्या चुका आणि माफी यांच्याशी जोडलेला आहे. तो कसा? लोक अनेकदा कामात झालेल्या तांत्रिक चुका माफ करू शकतात. म्हणजे एखादा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण झाला नाही तर त्याची भरपाई करता येते. पण दुखावलेला अहंकार हा सहसा कधीच विसरला जात नाही. बापरे, म्हणजे इगो हर्ट झाला की विषय संपला? हो, जेव्हा कोणाला तरी बौद्धिकदृष्ट्या कमी लेखलं जातं तेव्हा त्यांच्या अस्तित्वावर हल्ला केल्यासारखं वाटतं. आणि माणूस जेव्हा स्वतःच्या अस्तित्वासाठी धोक्यात असल्याचं अनुभवतो तेव्हा तो कमालीचा डिफेन्सिव्ह पवित्रा घेतो. म्हणजे तो स्वतःला वाचवायचा प्रयत्न करतो आणि समोरच्याला पाडायचा. अगदी. इतिहासात असे अनेक सल्लागार होऊन गेले जे केवळ त्यामुळेच टिकून राहिले कारण त्यांनी त्यांच्या राजांना असा विश्वास दिला की प्रत्येक महान कल्पना ही राजाच्याच सुपीक डोक्यातून आलेली आहे. म्हणजे क्रेडिटवरती पास करायचं. हो, सत्तेच्या शिखरावर पोचलेले अनेक महान लोक केवळ त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे तिथे नसतात, तर मानवी स्वभाव आणि अहंकार अत्यंत कुशलतेने हाताळल्यामुळे तिथे असतात. तर या संपूर्ण विवेचनातून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? आपण फौकेटची ऐतिहासिक शोकांतिका पाहिली, सत्तेतील असुरक्षतेचं आणि अहंकाराचं मानसशास्त्र समजून घेतलं. आणि आधुनिक काळात याचा कसा वापर होतो हेही आपण पाहिलं. हो, थोडक्यात सांगायचं तर कोणालाही स्वतःची क्षमता लपवून ठेवण्याची गरज नाही, पण ती प्रदर्शित करण्याची पद्धत अतिशय संयमी असली पाहिजे. स्वतःच्या यशाने इतरांचे डोळे दिपवून त्यांना आंधळे करण्यापेक्षा त्यांना त्या प्रकाशात उबदार वाटू देणं जास्त महत्त्वाचं आहे. खूपच समर्पक उपमा आहे ही. वरिष्ठांना कायम असं वाटलं पाहिजे की ते एक पाऊल पुढे आहेत. त्यांना कधीही कनिष्ठ वाटू न देणं, त्यांना सन्मानित आणि महत्त्वाचं वाटू देणं हाच यशाचा खरा मार्ग आहे. आणि असं केल्याने विश्वासाचे आणि मोठ्या संधींचे दरवाजे उघडतात. या नियमाचा मुख्य गाभा हाच आहे की सत्तेचं किंवा अधिकाराचं खरं रहस्य हे खोलीतली सर्वात हुशार व्यक्ती असल्याचं सिद्ध करण्यात नसून समोरच्या व्यक्तीला समजून घेण्यात आहे. म्हणजे माणसं वाचता आली पाहिजेत. हो, एक अत्यंत बुद्धिमान व्यक्ती जो स्वतःचा मोठेपणा दाखवण्याच्या नादात सगळीकडे शत्रू निर्माण करतो तो शेवटी अपयशीच ठरतो. पण एक सक्षम व्यक्ती जो मानवी स्वभाव समजून घेतो तो नेहमी यशस्वी होतो. खरंय. कधीकधी सत्तेकडे जाणारा सर्वात सोपा आणि सुरक्षित मार्ग म्हणजे इतरांना ते सत्ताधीश असल्याची जाणीव करून देणं हाच असतो. जेव्हा वरिष्ठांना चांगल्या प्रकाशात आणलं जातं तेव्हा साहजिकच त्यांच्यावर पडणारा तो प्रकाश हाताखालच्या लोकांवरही पडतोच. आणि त्यामुळे प्रगतीचा मार्ग सुकर होतो. अगदी. आजच्या या चर्चेत आपण वरिष्ठांचा किंवा मास्टरचा अहंकार कसा हाताळायचा, त्यांच्या असुरक्षिततेच्या भावनांचा कसा आदर करायचा, यावर अतिशय सखोल चर्चा केली. होय, खूपच इन्साइटफुल होते हे सगळं. पण आता वेळ आहे एका अशा प्रश्नाची जो मूळ स्रोतांच्या पुढे जाऊन आपल्याला विचार करायला लावतो. बरं, कोणता प्रश्न? आज आपण दुसऱ्याच्या हाताखाली काम करताना काय करायचं, स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे समजून घेतलं. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात जेव्हा आपण स्वतः प्रगती करून त्या मास्टरच्या खुर्चीवर जाऊन बसू तेव्हा काय? हा खूपच भारी अँगल आहे. जेव्हा आपल्या हाताखालील अत्यंत हुशार,
तरुण आणि जास्त प्रतिभावान लोक वेगाने प्रगती करू लागतील तेव्हा आपण स्वतः असुरक्षित तर होणार नाही ना. म्हणजे आपण तो लुई 14वा राजा तर बनणार नाही. अगदी तेच. जर आपल्यापेक्षा जास्त उजेड देणारी बॅटरी घेऊन कोणीतरी तरुण आला तर स्वतःला तो 17व्या शतकातला असुरक्षित राजा बनण्यापासून कसं रोखता येईल? स्वतःचा अहंकार कसा नियंत्रणात ठेवता येईल ज्यामुळे हुशार लोकांची प्रगती खुंटणार नाही? हां, खरोखरच प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा प्रश्न आहे. या प्रश्नावर नक्की विचार करा. कारण खऱ्या अर्थाने शक्तिशाली तोच असतो जो केवळ इतरांचा अहंकार हाताळत नाही तर स्वतःच्या असुरक्षिततेवरही मात करू शकतो. अगदी 100% खरं. आजच्या या विशेष सखोल चर्चेत आपण इथेच थांबूया. लवकरच भेटूया अशाच एका नव्या आणि विचार करायला लावणाऱ्या विषयासोबत. तोपर्यंत नवनवीन विचार करत रहा आणि शिकत रहा.